नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण हायड्रॉलिक्स अँड फ्लुइड मेकॅनिक्स या सब्जेक्टचा ऑब्जेक्टिव्हचा थर्ड पार्ट बघणार आहोत. ठीक आहे, तर लगेच सुरू करूया. पहिला ऑब्जेक्टिव्ह, हायड्रॉलिक मीन डेप्थ फॉर अ रेक्टँग्युलर सेक्शन इज. सरळ सरळ आपल्याला फॉर्म्युला विचारला आहे हायड्रॉलिक मीन डेप्थचा. तर रेक्टँग्युलर सेक्शनसाठी बघा, रेक्टँग्युलर सेक्शनसाठी हायड्रॉलिक मीन डेप्थ आपल्याला हे फॅक्च्युअल क्वेश्चन्स आहे, हे पाठ करावं लागतील. तर बी डी अपॉन ट्वाइस डी प्लस बी. ठीक आहे, तर डी आणि बी त्याचे काय असेल, डायमेन्शन्स असेल. ठीक आहे, डी आणि बी. नंतर बघूया, द हायड्रॉलिक मीन डेप्थ फॉर अ पाईप रनिंग फुल ऑफ वॉटर. ठीक आहे, फुल ऑफ वॉटरसाठी विचारलं आपल्याला हायड्रॉलिक मीन डेप्थ. तर फुल ऑफ वॉटर असेल तर त्याआधी असतं D/4, डायमीटर भागीला 4. त्यानंतर बघूया, द थिकनेस ऑफ बाउंड्री लेअर ॲट द लिडिंग एज ऑफ द बॉडी इज. आता थिकनेस किती असणार आहे लिडिंग एजसाठी, तर मिनिमम असेल. ठीक आहे, किती असेल, थिकनेस असेल. ठीक आहे, म्हणजे लिडिंग एज म्हटलं नाही आपल्याला, तर थिकनेस किती असेल बाउंड्री लेअरची, मिनिमम असेल. त्यानंतर द फ्लो विदिन द बाउंड्री लेअर इज. आता बाउंड्री लेअर बघा, ही एक बाउंड्री लेअर आहे. ठीक आहे, या लेअरवरून काय होत आहे, फ्लो होत आहे. तर ते फ्लो कसं होऊ शकते, एकतर बघा लॅमिनर पण असू शकतो किंवा टर्ब्युलंट पण असू शकतो. ठीक आहे, बघा लॅमिनर म्हणजे सरळ आणि टर्ब्युलंट म्हणजे असा वाकडा वगैरे. ठीक आहे, वाकडा तिकडं जसा असेल तसा. त्यानंतर बघा, लोड फॅक्टर इज इक्वल टू. आता आपल्याला फॉर्म्युला विचारला आहे. लोड फॅक्टर म्हणजे बघा, ऑप्शन सी असल्याचा आन्सर, ॲव्हरेज लोड ओव्हर अ सर्टेन पिरियड अपॉन मॅक्झिमम लोड ऑकरिंग ड्युरिंग द सेम पिरियड. नंतर बघूया, हायड्रॉलिक जम्प इज यूज फॉर. तर हायड्रॉलिक जम्प कशासाठी वापरतात, फॉर रिड्युसिंग द एनर्जी ऑफ फ्लो. फ्लोची एनर्जी रिड्यूस करण्याकरता काय वापरतात, हायड्रॉलिक जम्प वापरतात. नेक्स्ट क्वेश्चन मित्र हो, बघा, हायड्रॉलिक जम्प ऑकर्स वेन. तर हायड्रॉलिक जम्प केव्हा ऑकर होते, बघा, फ्लो इज सुपर क्रिटिकल अँड ॲडेक्वेट डाऊनस्ट्रीम डेप्थ इज अवेलेबल. ठीक आहे, जर फ्लो कसा असेल, क्रिटिकल असेल. ठीक आहे, सुपर क्रिटिकल फ्लो असेल आणि ॲडेक्वेट डाऊनस्ट्रीम डेप्थ काय असेल, अवेलेबल असेल. ठीक आहे, तर यावेळेस काय होतं, हायड्रॉलिक जम्प होते. बघा, फ्लो या प्रकारे काय करतो, जम्प करतो. तुम्ही धरणातून वगैरे पाणी निघताना बघितलं असेल, हे आहे त्यालाच काय म्हणतात, तो हायड्रॉलिक जम्पचा प्रकार. ठीक आहे, या प्रकारे. त्यानंतर बघा, द कॉलम ऑर स्लेंडरनेस रेशो ऑफ बट्रेस इज गिवन बाय. स्लेंडरनेस रेशो हा तुम्हाला मध्ये सुद्धा भेटेल पाहायला. तर बघा, हा असतो हाईट अपॉन थिकनेस. ठीक आहे, हाईट अपॉन थिकनेसचा रेशो असतो स्लेंडरनेस रेशो. ठीक आहे, हाईट अपॉन थिकनेस, आणि यांना लॅम्बडाने डिनोट केला जाते, हाईट अपॉन थिकनेस. तर हाईट ऑफ बट्रेस अपॉन थिकनेस ऑफ बट्रेस, तर हा झाला स्लेंडरनेस रेशो. आता हे खूप कॉमन क्वेश्चन आहे मित्र, बऱ्याचदा एक्झाममध्ये विचारले गेले आहेत. तर अंडर रूट ऑफ इनर्शिया फोर्स अपॉन प्रेशर फोर्स. तर हे असते युलर्स नंबर. ठीक आहे, व्हेरियस नंबर्स असतात आपल्या फ्लुइड फॉर्ममध्ये. तर युलर्स नंबर म्हणजे काय, अंडर रूट ऑफ इनर्शिया फोर्स अपॉन प्रेशर फोर्स. तर मित्र, तुमच्याकडे याच्या काही ट्रिक असतील तर आम्हाला सांगा. ठीक आहे, तर जेणेकरून लक्षात राहील. नेक्स्ट व्हिडिओमध्ये येतोय आम्ही सांगू. नेक्स्ट क्वेश्चन, आता बघा, अंडर रूट ऑफ इनर्शिया फोर्स अपॉन ग्रॅव्हिटी फोर्स. तर इनर्शिया फोर्स अपॉन ग्रॅव्हिटी फोर्स हा असतो फ्रॉड. ठीक आहे, फ्रॉड नंबर. ठीक आहे, त्यानंतर बेस्ट सेक्शन फॉर ओपन चॅनल फ्लो इज. ओपन चॅनल फ्लोसाठी बेस्ट सेक्शन बघा, सेमी सर्कल असतं. बेस्ट सेक्शन हायड्रॉलिक क्रॉस सेक्शन फॉर अन ओपन चॅनल. ठीक आहे, विच फ्लुइड इज द हेवीएस्ट. आता हा एक क्वेश्चन बघा, हा क्वेश्चन विचारला जात नाही अक्षरशः, परंतु ज्याची डेन्सिटी जगात जास्त असेल तो काय असेल, हेवीएस्ट असेल. तर इथे कार्बन टेट्राक्लोराईड. ठीक आहे, तर कार्बन टेट्राक्लोराईड हे असेल काय असेल, हेवीएस्ट असेल बाकीच्यांपेक्षा. ठीक आहे, त्यानंतर रोटॅमीटर शुड ऑलवेज बी इन्स्टॉल्ड. मित्रांनो बघा, डायग्रामात तुम्हाला रोटॅमीटर दिसत आहे. तर रोटॅमीटर कसा असला पाहिजे, म्हणजे नेहमीच तो उभा असला पाहिजे. ठीक आहे, नेहमीच असला पाहिजे, व्हर्टिकल पोझिशनमध्ये असला पाहिजे. रोटॅमीटरला दुसरं नाव म्हणजे व्हेरिएबल फ्लोमीटर. ठीक आहे, व्हेरिएबल एरिया फ्लोमीटर सुद्धा म्हणतात. ठीक आहे, तर हा झाला रोटॅमीटर, फ्लो मेजरमेंट सिस्टीमचा पार्ट आहे तो, हा डिव्हाइस येतो. नेक्स्ट क्वेश्चन, इन अ फ्लो फील्ड ॲट द स्टॅग्नेशन पॉईंट. बघा मित्र, एक स्टॅग्नेशन पॉईंट असतो, पाईप्स वगैरे फ्लो थ्रू पाईपमध्ये येईल आपल्याला. स्टॅग्नेशन पॉईंट म्हणजे काय, जिथे ऑल द व्हेलॉसिटी हेड. बघा, व्हेलॉसिटी हेड काय होतो, कन्वर्ट होतो प्रेशर हेडमध्ये. म्हणजे आता ही जी व्हेलॉसिटी आहे बघा, ही व्हेलॉसिटी जी आहे ही कशात कन्वर्ट झाली, प्रेशरमध्ये. ठीक आहे, व्हेलॉसिटी हेड जिथे प्रेशर हेडमध्ये कन्वर्ट होतो तर त्याला म्हणायचं स्टॅग्नेशन पॉईंट. ठीक आहे,
त्यानंतर नॉच इज अ डिव्हाइस यूज फॉर मेजरिंग. तर नॉच कशासाठी उपयोग करतात बघा मित्र हो, ही नॉच असतो या प्रकारे एखाद्या फ्लो सिस्टीममध्ये वापरतात. म्हणजे समजा एक सरळ सरळ तुमचं टाका आहे, जर तुम्ही शेतकरी बघितले असेल ते काय करतात, विहिरीतलं पाणी एका टाक्यात काढतात पहिल्यांदा, आणि त्या टाक्याला काय असतं एक छोटंसं छिद्र असतं, ठीक आहे, या प्रकारे, आणि या छिद्रातनं काय होतं पाणी बाहेर येतं, आणि हेच छिद्र म्हणजे काय असते नॉच झाली, ठीक आहे, रेक्टँग्युलर किंवा व्ही शेप नॉच असते. तर हे रेट ऑफ फ्लो थ्रू अ स्मॉल चॅनल, ठीक आहे. तर रेट ऑफ फ्लो मेजर करण्यासाठी काय करतात, नॉचेस वगैरे वापरतात. नेक्स्ट क्वेश्चन बघूया, सबमर्ज वेट ऑफ बॉडी इज. सबमर्ज वेट ऑफ बॉडी किती असणार आहे, तर लेस दॅन इट्स वेअर इन अ एअर, ठीक आहे, लेस दॅन इट्स वेट इन अ एअर. तर फ्लो बिटवीन एनी टू स्ट्रीम लाईन्स, दोन स्ट्रीम लाईन मधील फ्लो कसा असणार आहे, दोन स्ट्रीम लाईन आहे त्यांच्यामधील जर फ्लो बघायचा असेल तर नेहमीच काय असणार आहे, सारखाच असणार आहे, ठीक आहे, रिमेन्स कॉन्स्टंट, ठीक आहे. नंतर क्वेश्चन बघूया, विच टू फोर्सेस आर मोस्ट इम्पॉर्टंट इन लॅमिनर फ्लो बिटवीन क्लोजली पॅरलल प्लेट्स, ठीक आहे. तर यामध्ये बघा विस्कस आणि प्रेशर फोर्स, ठीक आहे, हे दोन फोर्स काय असेल अतिशय महत्वाचे असेल. थँक्यू विद्यार्थी मित्रांनो.